मी वृषाली नेमन। आज आपण बघणार आहे कोरा चहा किंवा ब्लॅक टी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 4 वेलची घेतली आहे, थोडंसं जायफळ आणि दालचीन। इथे मी पुदिनाची पानं घेतली 5-6, तुळशीची पानं पण घेतली 5-6, चहा पत्ती आणि साखर। आता आपण ह्याची पूड करून घेऊया। इथे आपण कोरा चहाला 2 कप पाणी घेतले। त्यात तुळशीची पानं, पुदिनाची पानं, दालचीन, वेलची, जायफळची पूड। आता या पाण्याला आपण छान उकळी येऊन देऊया। काही जणांना चहाची इतकी आवड असते की दिवसभरात चहा न प्यायल्यास त्यांचं डोकं दुखायला लागतं, पण दुधाच्या चहापेक्षा ब्लॅक टी किंवा कोरा चहा ह्याचे अनेक फायदे आहेत। पाण्याला उकळी यायला आली आहे। इथे मी चहा पत्ती टाकत आहे, ती पण बघा, पाऊण चमचा। साखर 2.5 चमचा घेणार आहे मी। अनेक रोगापासून आपल्याला दूर राहता येते, पण असं असलं तरीही चहाचं सेवन तुम्ही अतिशय मर्यादित करायला हवं। सकाळच्या वेळी ब्लॅक टी हे एक परफेक्ट एनर्जी ड्रिंक आहे। वजन कमी करण्यास फार मदत होते। मी माझं वजन 2 महिन्यांमध्ये 5 ते 6 किलो कमी केलं आहे। ज्या पद्धतीने मी चहा दाखवला आहे त्या पद्धतीने तुम्ही केला तर नक्की तुमचं वजन पण कमी होणार। हा चहा आपण 10 मिनिटं चांगला उकळून घ्यायचा। चहा तयार आहे आपला। इथे आता आपण गाळून घेऊया। आजचा चहा आवडला असेल तुम्हाला तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा।